मी आमंत्रित करणार आहे आपले विचार मांडण्यासाठी ज्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणासोबतच स्वतःच्या अर्थकारणाची बाजूही सांभाळली, व्यापारी वर्गाची बाजू सांभाळली आणि मुळात व्यापारी विश्वाला सधनता देऊन उद्योजक हा ब्रँड असला पाहिजे, उद्योजक ही गोष्ट किती महत्त्वाची असली पाहिजे, जे मागची 3 ते 4 दशक सातत्यानं सगळ्यांपर्यंत बिंबवत आहेत असे यशस्वी उद्योजक म्हणून काका कुडाळकर. कोकणशाहीच्या दुसऱ्या वर्धापन निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्याबद्दल समस्त कोकणवासियांना अत्यंत अभिमान आहे असे पद्मश्री पुरस्कार विजेते सन्माननीय परशुराम गंगावणे साहेब. एकच ध्यास कोकण विकास, कोकणाचं कशा दृष्टीनं भलं करायचं याचा सातत्यानं विचार करत असलेले ग्लोबल कोकणचे आमचे सर्वांचे लाडके संजय यादवराव यांनी आता विचार व्यक्त केले ते माझे मित्र बाबा मुंडकर, सन्माननीय कुडाळ व्यापारी संघासाठी सातत्यानं कार्यरत असलेले माजी जिल्हा परिषदेचे आमचे मित्र संजय बोगटे, ज्यांच्यामुळे हा खऱ्या अर्थानं कार्यक्रम घडू येतोय. एका ध्येयानं प्रेरित होऊन सातत्यानं काम करता करता कोकणशाहीची ज्यांनी मूर्त रोवली ते सन्माननीय जयनाथ गावकर, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व उद्योजक आणि कोकणशाहीवर प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी माता. खरं म्हणजे 101 उद्योजकांना सत्कार समारंभासाठी या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे, त्यांना सन्मानित करण्याचं काम या ठिकाणी केलं. सातत्यानं ज्यावेळी न्यूज चॅनलचा विचार केला जातो किंवा चॅनल या शब्दाचा अर्थ समोर येतो, तो सर्वसामान्य लोकांच्या समोर राजकारणाशी निगडीत असणाऱ्या गोष्टी आणि कथा सांगणारा जर कोणता पंथ असेल तर तो चॅनल आहे, अशा प्रकारचा साधारण आपल्याकडे समज आहे. आणि गेली 2 वर्ष ते काम करता करता समाजाला कोणत्या बाजूनं उभं करता येईल किंवा कोणत्या बाजूनं समाज उभा राहिला पाहिजे, कोणत्या घटकामुळे हा समाज पुढे जाईल, कोणत्या घटकामुळे या जिल्ह्याचा विकास होईल, या सगळ्याचा विचार करून गेली 2 वर्ष सातत्यपूर्ण काम केलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम कोकणशाहीच्या चॅनलच्या सर्व सहकारी, त्यांचे मालक, त्यांचे सहकारी सगळ्यांना ऋण व्यक्त करतो. सुरुवातीलाच कारण त्याने एक वेगळा पायंडा घालून दिला. नाहीतर जनरलपणे कुठच्याही न्यूज चॅनलचा कार्यक्रम असला की राजकारणी असतो आणि ऋषी देसाईंचं सुद्धा मी कौतुक करेन, कारण शक्यतो जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष झाल्यामुळे किंवा सातत्यानं राजकारण असल्यामुळे राजकारणच म्हणून मला ज्याकडे पाहिलं जातं, पहिल्यांदाच ओळख माझी त्यांनी उद्योजक म्हणून करून दिली. सुशिक्षित बेरोजगार योजनेतून 1983 साली सर्वप्रथम कर्ज घेऊन व्यवसायात घुसलेला मी मनुष्य. त्यानंतर 3-4 वर्षानंतर राजकारणात आलो, पण त्यावेळी जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून झेरॉक्स व्यवसायाच्या माध्यमातून सुरुवात केली. झेरॉक्स आणि त्याचवेळी माझा सुवर्णकार व्यवसाय होता. विविध व्यवसाय केले, हॉटेल व्यवसाय केला, कापड दुकान सारखा व्यवसाय केला, आताही माझा ज्वेलरी शॉप आहे. आणि त्यामुळे या उद्योगाच्या ज्यावेळी येतो त्यावेळी सातत्यानं वाटत असतं. काली 2-4 दिवसापूर्वी साईगावकर पुढारी न्यूजच्या निमित्तानं आपण MIDCचा एक कार्यक्रम केला. उद्योजकांच्या व्यथाने त्याबाबतचा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि त्यावेळी सातत्यानं वाटतं
की आपल्या माणसानं उद्योगात पुढे आलं पाहिजे. कारण ज्यावेळी मी हे लोन घेऊन कर्ज घेतलं त्याच वेळी माझ्या हातात त्यावेळीच्या एका बँकेची कॅशियर कम क्लार्कची अपॉइंटमेंटची लेटर सुद्धा माझ्या हातात होतं. ते मी बाजूला ठेवलं आणि लोन घेऊन व्यवसायात घुसलो. मगाशी संजय रावांशी बोलता बोलता एक गोष्ट त्यांच्या लक्षात आणून देत होतो की या गणपती उत्सवात विक्रमी पद्धतीनं लोक मुंबईहून आली आणि साईनाथ गावकरच सांगत होते की 5 लाखापेक्षा जास्त लोक आली. माझ्या मनाला हा विचार, काही लोकांना आनंद वाटला एवढी लोक आमच्याकडे आली, पण माझ्यासारख्या उद्योजकाला मात्र ती गोष्ट मनाला लावून गेली की ही 5 लाख लोक या भूमीत व्यवसाय, त्यांच्या 2 हातांना काम मिळत नाही, त्यांचा उदरनिर्वाह होणार नाही, म्हणून ती गेली आणि असलेल्या ओढीपोटी या ठिकाणी आली. सुरुवातीच्या काळात चाकरमान्यांचा हा जिल्हा हे कोकण मानलं जायचं, खरी गोष्ट होती. पोस्टमनाला खूप मोठा मान होता, केव्हा मनी ऑर्डर घेऊन येतोय आपल्याकडच्या आणि देतोय. परंतु खरोखरच आज ज्यांचा सत्कार होतोय अशा लोकांच्या वृत्तीतून मनी ऑर्डर हा शब्द मागे पडलेला आहे. परंतु आजही कित्येक अशी दालनं आहेत की जे दालनाच्या माध्यमातून आजही आपण 2 हाताला काम देऊ शकतो. मी राजकारणी म्हणून ज्यावेळी विचार करतो त्यावेळी सातत्यानं माझ्या मनात एक विचार येतोय की आपण फार मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन का व्यवसाय करू शकत. क्लस्टरच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून का व्यवसाय करू शकत नाही. दुग्ध संस्था असतील, कारखान्याचे असतील किंवा गारमेंट सारखे व्यवसाय असतील, सूतगिरणी सारखा व्यवसाय असेल, घाट माथ्यावर कित्येक शेकडोनी लोक एकत्र येतात, शेकडो कोटीच्या त्या ठिकाणचे व्यवसाय उभे करतात आणि त्या जीवावर त्यांचं व्यवस्थित त्या ठिकाणचं अर्थकारण चालतं. परंतु राजकारणी असेल किंवा उद्योगावर आजही प्रेम करणारा असेल म्हणून माझ्या मनात तेही आजही संजयराव कोडं सुटत नाही आहे की आपण 10-12 माणसं, 5-50 माणसं, 100 माणसं एकत्र येऊन एका विचारानं एका व्यवसायाची कास का पकडत नाही, हाही विचार या ठिकाणी माझ्या मनात येतोय. आणि त्या दृष्टीनं सुद्धा ह्या 101 व्यावसायिकांना माझी विनंती असेल की या क्षेत्राकडे तुम्ही बघा. बाबा मोंडकर म्हणाले की अनुदान किती मिळेल, पण असे आकडे आहेत घाट माथ्यावर शेकडो कोटी रुपये अनुदानाच्या माध्यमातून घेऊन कित्येक कोटी, शेकडो कोटीचा व्यवसाय सुद्धा उभी केलेली लोक आहेत. आपण तिथपर्यंत जात नाही, आपण तिथं ते धाडस करत नाही. कारण मुळातच आपला कर्ज घेणं, कर्जदार होणं हे एक पाप असल्यासारखी आपली वृत्ती आहे, ती सोडली पाहिजे. आणि या दृष्टीनं प्रयत्न केले, कारण भविष्याचा काळ एकट्या उद्योजकाला सगळ्या समस्यांना आणि सगळ्या अपडाऊन यांना सामोरं जाणं तेवढासा राहील असं मानण्याला मी नाही. आणि म्हणून कोकणशाहीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सांगेन की या क्षेत्राकडे उद्योजकांनी बघितलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, एका दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. आजही आमच्या व्यवसायाबाबत त्या काळी आम्ही स्वतंत्रपणे व्यवसाय करत होतो. मोठ्या व्यावसायिकांना सुवर्णकार व्यवसायात आम्हाला मोठ्यांचा एवढा मोठा स्पर्धा नव्हती, कारण आमच्याकडे आमच्या वेगळ्या पद्धतीने होतं. आज पॉलिसी बदलली, हॉलमार्कच्या माध्यमातून आल्यानंतर सगळ्या गोष्टी बदलल्या. आणि त्यावेळी मी एक गोष्ट सांगितली होती आमच्या व्यावसायिकांना की आपण एकत्र येऊन मॅन्युफॅक्चरमध्ये उतरलं पाहिजे. ही गोष्ट आज कळायला लागलेली आहे. कारण मोठ्या प्रमाणाचं भांडवल पाहिजे असेल तर 10 लोकांनी एकत्र आलंच पाहिजे. कारण त्याच जीवावर तुम्ही पुढे व्यवसायात यशस्वी होणार आहात. आणि त्यामुळे
ही एक बाब माझ्या सातत्यानं मनात खंत वाटणारी आहे की आपण ज्या पद्धतीनं काम करतोय त्याच्या पलीकडे, कारण शासनाच्या आता ज्या काही विविध योजना आहेत त्या क्लस्टरच्या माध्यमातून आहे, मोठ्या प्रमाणात आहे. काही लोक घेत आहेत, काही त्याचा विचार करतायत. परंतु आज आपण सर्व आलात, उद्योजक म्हणून आलात, म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करेन, आव्हान करेन की हे सुद्धा आव्हान आपण स्वीकारलं पाहिजे. कधीतरी आपण सर्व, मग ते MIDCतील उद्योजक असतील की बाबा मुंडकरच्या पर्यटन विकासातील असतील, एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आणि पर्यटन हा विषयाला मात्र बाबासाहेब मी एकच सांगेन की आपल्याला मानसिकता बदलावी लागेल. पर्यटनाच्या माध्यमातून आपण मानसिकता बदलली पाहिजे. आणि आज इथल्या जमलेल्या सगळ्या लोकांनी जरी मनात हा विचार पुढे न्यायचा विचार केला तरी चालेल की कोणतीही गोष्ट आली तरी त्याला पहिला विरोधाचा झालर लागली जाते. विरोध करण्यासाठी काही लोक उभी राहतात आणि यामुळे या आपल्या भागाकडे येणाऱ्या नवीन उद्योजकांचा सुद्धा ओढ कमी होतो. कोणतीही गोष्ट घ्या, मग ती ग्रीन रिफायनरी घ्या, म्हणजे काही जगात रिफायनरी नाहीच. कित्येक लाख रोजगारांच्या संधी उपलब्ध असताना आज आपण त्या ठिकाणी विरोध करतोय. काही जण म्हणते आम्ही विरोध करत नाही, पण सपोर्ट तरी कुठे करतोय. आणि त्यामुळे अशा कित्येक बाबी आहेत. कालच झालं शिरोडा येथील आपलं पंचतारांकित हॉटेल सुरू करायचं म्हटलं झाल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा विरोधाचा भास आला. जोपर्यंत या जिल्ह्यात बाबासाहेब पंचतारांकित हॉटेल उभं राहत नाही तोपर्यंत या भागाच्या पर्यटनाला झळाळी येणार नाही. आज तारकर्ली हे 1 नंबर संपूर्ण देशात 1 नंबरचं पर्यटन केंद्र आहे, मान्यता पावलेलं आहे. परंतु त्याला पुढे नेण्यासाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र आलं पाहिजे. पर्यटनाचा विकास व्हायचा असेल तर निश्चित स्वरूपात आपली मानसिकता बदलली पाहिजे. आणि या मानसिकतेतून, या बदललेल्या मानसिकतेतून या जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी जे काही लोकशाहीचे प्रयत्न आहेत, जे काही संजयराव यादवांसारख्यांचे प्रयत्न आहेत ते फळा देण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करा. यासाठी आपल्याला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.